भगवते राम कृष्णा। कृष्ण कथामृत अध्याय 36वां। श्री गणेशाय नमः। नमो भगवते रामकृष्णाय। रामकृष्णा दया सागरा भवाब्धीतुनी मजला तारा, केवळ तुमचा मज आसरा नमस्कारा मी करितो। रामकृष्णांचा शिष्य गृहस्थ असे मल्लिक शंभुनाथ, ईश्वर नामावर अत्यंत श्रद्धा असे मल्लिकाची। तो असे श्रीमंत गृहस्थ शंभुनाथास नसे अपत्य, केशव सेनाचा तो दोस्त ब्राह्म समाजात जात असे। असूनही अत्यंत धनवान सामान्य समान आचरण, पायीच कलकत्त्यापासून दक्षिणेश्वराला येत असे। कलकत्त्यास असे सदन, दक्षिणेश्वरी असे उद्यान, उद्यानात बंगला छान, दवाखाना असे तेथे। तेथुनी केवळ 100 मीटर काली मातेचे असे मंदिर, त्या परिसरात राहती ठाकुर, यास्तव परिचय होय त्यांचा। रामकृष्णांनी शंभुनाथाला भावावेशात होता पाहिला, जगन्मातेने दाखविला दुसरा रसदार हासे। तो मथुरनाथानंतरी रामकृष्णांची काळजी करी, जी लागे ती वस्तु सत्वरी आणूनी देतसे बाबांना। कलकत्त्याला गाडी करून जेधवा जाती रामकृष्ण, तयांचे गाडी भाडे देऊन टाकित असे शंभुनाथ। तयाची पत्नी भक्तिवती रामकृष्णांवर करी प्रीती, सारदा देवीला घरा प्रती नेवुनी पूजन करीत असे। धर्मा संबंधी अति उदार शंभुनाथाचे असती विचार, बाय बलादि ग्रंथ इतर घरी असती मल्लिकाचा। उद्यानातील त्याच्या घराला ठाकूर जाती कित्येक वेळा, आवडे म्हणूनी शंभुनाथाला अध्यात्म चर्चा होत असे। बाय बलचे त्याच्या पासून ठाकुरांनी मिळविले ज्ञान, शंभुनाथ मल्लिक अनन्य भक्त जाहला ठाकुरांचा। मंदिराजवळील एक स्थान शंभुनाथाने विकत घेऊन
पुढे बांधुनी दिले सदन सारदामणीस रहावया। शंभुनाथ होता उदार धार्मिक गोष्टीत लक्ष फार गरिबांवर करी उपकार काढिले धर्मार्थ दवाखाने। रामकृष्णांना करी विनंती आशीर्वाद द्या मज प्रती जेणे व्यय मम द्रव्या प्रती होईल सेवेत लोकांच्या। रामकृष्णांच्या होते मनात त्याला धर्म कळावा यथार्थ उच्च आध्यात्मिक अवस्थे प्रत करावे उन्नत तयासी। यास्तव त्याला म्हणते ठाकुर जर तुझ दिसला परमेश्वर काय तयाला मागणार काढू दे काही दवाखाने। ईश्वराची सृष्टी महान दवाखाने चार दोन काय होणार आहे काढून किती जन त्याचा लाभ घेती। ईश्वर लाभ झाल्या वाचून धर्मार्थ कर्मे करिता महान उगीच होतो अभिमान न कळे करता भगवंत। यास्तव आपुला स्वार्थ त्यागून सोडूनी मनाचा अभिमान निज कर्तव्य करावी पूर्ण मग नारायण तोषतसे। कर्मे करिता ईश्वरार्पण कर्तृत्वाचा गळे अभिमान अलिप्त राहिले पाहिजे मन कर्म फळाची इच्छा नको। काम कांचन आणि कीर्ती आत्मोन्नतीच्या आड येती यास्तव तेथे असावी विरक्ती करावी भक्ती ईश्वराची। सेवा धर्म असे साधन साध्य नव्हे हे घ्यावे जाणून ईश्वर लाभ घेणे करून एकमात्र ध्येय असावे। शंभुनाथ गेला समजून कार्य कितीही असो महान तेथे अडकवू नये मन असावे ध्यान ईश्वराकडे। लोकोपयोगी कामे महान तो करी सोडुनी अभिमान रामकृष्णांची सेवा करून शंभुनाथ धन्य जाहला। आणिक सुरेंद्रनाथ मित्र बाबांचा तो रसद्दार रामकृष्णांची सेवा फार केली थोर भक्त जाहला। नोकरी ब्रिटिश कंपनीत मासिक वेतन होते बहुत आनंद नव्हता आयुष्यात अस्वस्थ चित्त असे त्याचे। शेजारी रामचंद्र दत्त ठाकुरांचा परम भक्त तयास सांगे सुरेंद्रनाथ आयुष्यात गोडी नसे। 30 वर्षांचा सुरेंद्र तरुण मजबूत बांधा गौरवर्ण बाह्यत्कारी उद्धट वर्तन अत्तकरण कोमल असे। परिस्थितीचा परिणाम होऊन लागले होते काही दुर्गुण करीतसे तो मदिरापान तयाचे मन अस्वस्थ असे। मनमोहन मित्र रामदत्त दोघांस सुरेंद्र सांगे समस्त न कळे तयांना याचे चित्त असावे अस्वस्थ का बरे। मग ते म्हणती सुरेंद्रास चाल तू दक्षिणेश्वरास तेथे असतात परमहंस उपाय काही
करतील ते। सुरेंद्र म्हणाला तुम्ही भाविक मानता परमहंस अलौकिक तुम्हा सकळ हंसा तबक एक नास्तिक दिसेन मी। आणि जर का परमहंस करतील भलताच बकवास मी तयांच्या कानशिलास गरम करीन अविलंबे। ना हो करिता करिता खेर सुरेंद्र येण्यास झाला तयार मग ते तिघे निघाले सत्वर दक्षिणेश्वरास पातले। सुरेंद्राने रामकृष्णाला साधा नमस्कार नाही केला नाही शिष्टाचार पाळिला जाऊन बैसला एकेकडे। रामकृष्णांच्या सभोवती अनेक भक्त बैसले असती ठाकुर विशद करुणी सांगती ईश्वर प्राप्ती केवी होय। बोल अत्यंत मधुर असती साधेच हृदया पासून निघती तत्काळ ते जाऊन भिडती चित्ती सुरेंद्रनाथाच्या। तेव्हा सांगत होते ठाकुर भक्त जनांचे दोन प्रकार काहींचा भर कर्तृत्वावर ईश्वरावर भार दुसऱ्यांचा। वानरीचे पिलू लहान स्वतः मातेस राहे धरून तैसे स्वतः साधना करून मिळवू पहाती ईश्वराला। मांजराचे पिलू सान ओरडते म्याव म्याव करून केवळ हाक मातेस मारून भारतीच्यावर टाकितसे। मांजरी जेथे धरुनी नेईल तेथेच पिलू ते राहील आईची मर्जी ती ठेवील मालकाच्या मंचकावरी। ठेवो कठीण दगडावर पिलू त्याचा न करी विचार राहावयाला असे तयार जेथे ठेवील तया ठाई। त्या परिभक्त ईश्वरावर टाकिती आपुला सर्व भार ईश्वरासाठी निरंतर रडून करीती आकांत। मग तो ईश्वर दयामय भक्ता पासी धावनी जाय परोपरी करितसे साह्य असहाय स्थिती तुनी काढितसे। परमेश्वरावर टाकिता भार त्याची चिंता करितो ईश्वर काबरे जनमग त्याच्यावर अवलंबुनिन राहती। सुरेंद्रनाथास वाटे चित्ती जरी ठाकूर सर्वांस सांगती बोध असे हा मला सांप्रती यात संशय काही नसे। सुरेंद्र विजय मिळविण्या गेला परी पराभव घेऊन आला निरोप घेताना ठाकुरांना केला साष्टांग प्रणिपात। आपणालाच उद्देशून वाटे बोलले रामकृष्ण निश्चित मिळाले आश्वासन त्यांनी घेतला सर्व भार। सांगू लागला आनंदून माझा सद्गुरु नसे सामान्य उपटण्या गेलो तयांचे कान माझेच देऊनी परतलो। रामकृष्णांची अद्भुत शक्ती भक्तजनांना माहित होती आश्चर्य वाटले त्यांच्या चित्ती का न बदलला सुरेंद्र। तयांना वाटे सुरेंद्रनाथ
एकाच रात्रीत भावासंत बाबांस म्हणे केदारनाथ सुरेंद्रावर दया करा। बुडत आहे सुरेंद्र बिचारा भवसागरातून तयाला तारा कृपा करुनी त्याला उद्धारा कृपा सागरा रामकृष्णा। मी काय करू बाबा म्हणती ती काय असे माझी शक्ती जगत जननी इच्छिते चित्ती तैसेची घडुनी येत असे। या परी बोलुनी रामकृष्ण थोडे दूर गेले निघुन अलिप्तपणे राहिले बसुन बकुळ वृक्षाच्या तळासी। सुरेंद्रास टाकिता झिडकारुन मग तो करू लागला रुदन अश्रुवाहती नयनातून अभिमान सर्वही गळाला। जवळ जाऊनी रामकृष्ण तयास देते आशीर्वचन जगज्जननी तुझ लागुन देवो संपूर्ण सुख सदा। सत्य झाले आशीर्वचन सुरेंद्राच्या जीवनात पूर्ण आश्चर्यकारक घटना घडून आल्या कृपेने बाबांच्या। वेळ सापडताच तयास येऊ लागला दक्षिणेश्वरास कधी सोडूनी आपुले ऑफिस दर्शनासाठी येत असे। एकदा वाटले आकर्षण घ्यावयाला आला दर्शन जाणार होते रामकृष्ण कलकत्त्याला त्याच वेळी। रामकृष्ण म्हणते त्यास जातसे मी तुझ्या घरास सीमा न उरली आश्चर्यास कळले कारण आकर्षणाचे। एकदा सुरेंद्रे हार आणिला ठाकुरांना अर्पावयाला परिबाबांनी फेकून दिधला फार मोलाचा तो हार। रामकृष्णांची कृती पाहून दिवचला त्याचा अभिमान सत्वर तो बाहेर येऊन भक्त जनांना सांगत असे। किती मोलाचा असे हार त्यास्तव पैसे खर्चिले फार खेड्यातील ब्राह्मण ठाकूर केवी किंमत कळेल त्यांना। लगेच आला दुसरा विचार काय म्हणूनी परमेश्वर मानील द्रव्याला गी थोर सर्वेश्वर जो जगताचा। मग सत्वर आत आला पाहुनी आश्चर्यचकित झाला घेऊनी हार तो फेकलेला नृत्य करीती रामकृष्ण। आता समजला सुरेंद्रनाथ गळावयाला गर्व समस्त कळावयाला धनाची किंमत ते कृत्य केले ठाकुरांनी। रामकृष्ण काळजी घेती कराया सुरेंद्राची प्रगती लक्ष ठेविती त्याच्या वरती म्हणती नित्य ये या ठाई। तोतापुरीने ठेविले सांगून घासले पाहिजे भांडे प्रतिदिन नातरी जातसे ते गंजून सत्संग यास्तव करावा। गृहस्थाने मधुन मधुन एखादे निवांत स्थळ पाहून केले पाहिजे जप ध्यान प्रार्थना करावी ईश्वराची। गृहस्थाचा त्याग देख असावा लागतो मानसिक कारण व्यवहारात अनेक
वस्तु आवश्यक असतात। तुझी सर्व करिसी कमाई, धर्म कार्यात खर्च होई। यास्तव देसी ते मी घेई, नातर काही न घेतो तुझे। सुरेंद्र सांगे बाबा लागुन, मजला लागत नाही ध्यान। जाणत सती राम कृष्ण, तेवढे उन्नत मन नाही। मग ठाकूर त्याला पुसती, स्मरसी काय ईश्वरा प्रती। सुरेंद्र बदला दिन राती, स्मरण करीतसे देवाचे। ठाकूर म्हणती तया व्रत, तेवढेच तुला पुरे सांप्रत। अहर्निशी जगन्माते प्रत, मनापासुनी स्मरत रहा। पूर्वी अश्रद्ध सुरेंद्रनाथ, रामकृष्णांच्या संगतीत। बनला श्रद्धावान भक्त, बदलुनी गेला पूर्णपणे। करी विचार तयाचे मन, जगन्मातेचे भक्त आपण। ठाकुरांचे मज आकर्षण, काय संबंध असे त्यांचा। नंतर घराचे लावणी द्वार, ध्यान करी काली समोर। तेव्हा तयाला दिसले ठाकूर, पडला प्रकाश मनामध्ये। तयाला कळले पुरे पुर, एकच जगन्माता ठाकूर। आपुले मत कोणाही समोर, बोलू लागला उघडपणे। वर्ष प्रतिपदेच्या दिवशी, काली पूजेच्या समयासी। पूजावयास रामकृष्णांसी, सामग्री घेऊन पातला। म्हणे जगज्जननी काली, स्वये रामकृष्ण जाहली। पूजिता तयांना या काळी, काली पूजन सहज घडे। झाले सुरेंद्राचे सदन, भक्तजन जमावयाचे स्थान। कित्येक दा रामकृष्ण आले घरी सुरेंद्राच्या। सुरेंद्राच्या सदनाला, पदे गावया नरेंद्र आला। प्रथम दर्शनाचा तयाला, लाभ झाला ठाकुरांचा। भक्ती गीते ऐकावयाला, इच्छा जाहली ठाकुरांना। सुरेंद्राने नरेंद्राला बोलाविले गावयास। महापुरुषांचा हृदयंगम, तयाच्या सदनी जाहला संगम। म्हणून सुरेंद्राचे नाम, इतिहासात अमर जाहले। सुरेंद्रावर प्रीती भारी, ठाकूर येती तयाच्या घरी। जमती भक्त मंडळी सारी, करीती आनंद कीर्तनाचा। रामकृष्ण निरीक्षिती, किती कोणाची झाली प्रगती। काय करावे तेही सांगती, चिंतिती हित सकळांचे। जसा जयाला लागे बोध, तसा तयाला करिती विशद। अंतकरण रहावे शुद्ध, म्हणूनी काळजी ते करिती। सुरेंद्रावर असूनही प्रीती, उणीवा तयाला दाखविती। शीघ्र तयाची भावी उन्नती, हेच इच्छिती रामकृष्ण। सुरेंद्र वृंदावरावरुनी, परतला होता यात्रा करुनी। सहज बाबास गेला बोलुनी, बहुत भिकारी त्या ठाई।
क्षेत्रोपाध्याय तेथील लोचट तया नाम द्यावयाला चाट बदलो उद्या घेईन भेट परंतु परतलो त्या दिवशी बाबा म्हणती असत्य भाषण करणे योग्य नसे जाण टाळा वयाला वाक्ताडण विषय बदलला सुरेंद्राने म्हणाला साधू वैष्णवजन पाहिले करित असता ध्यान तयासी पुसती रामकृष्ण कायत्वा दिधले तयां प्रति तयाचा ऐकताच नकार चूक केली म्हणती ठाकूर आपुलेच कल्याण होणार देता दान सत्पुरुषांना एक दिवस म्हणाला सुरेंद्र जर न्यायी आहे ईश्वर तर त्याने साह्य निरंतर केले पाहिजे भक्तजना ठाकूर सांगती असे जगत ईश्वराचीच माया समस्त अनाकलनीय अगणित असती गोष्टी जगामध्ये परमेश्वराचे खरोखर असती मार्ग अगम्य फार मानवास कैसे ते कळणार बुद्धी स्तिमित मनुजाची सुरेंद्राने केला अर्पण पुष्पहार ठाकुरान लागून रामकृष्णांनी तो काढून गळ्यात घातला सुरेंद्राचा सुरेंद्राला वाटले आपण हार मिळता झालो धन्य रामकृष्णांना केले नमन सुरेंद्रनाथे भक्ती भरे नंतर ठाकूर सुरेंद्राला सांगती पाय चेपावयाला फार आनंद त्याला जाहला अधिकार मिळाला सेवेचा सुरेंद्रनाथ नसे सामान्य जगन्मातेने तया लागुन रसदार दिला होता नेमुन सेवा कराया बाबांची आणि करसदार भक्तिमान बलराम बोस गेला होऊन तो येताच तया लागून रामकृष्णांनी ओळखिले भावावेशात एक दिन चैतन्य देवांचे संकीर्तन पाहिले ते धवा आला दिसून बलराम त्यांच्या भक्तात चैतन्यांच्या भक्तगणात मुख्य मुख्य दिसले संकीर्तनात सर्व झाले होते परिचित भावावेशात ठाकुरांना त्यातील जे जे दर्शना येती ठाकूर तयाना ओळखिती बलरामासही येणे रीती येताच तयानी ओळखिले ईश्वर असे का पुसे बोस ठाकूर म्हणाले असे खास प्रेमे प्रार्थिता परमेशास प्रत्यक्ष दर्शन देतसे ईश्वरासी नाते जोडावे पुत्रासारखे प्रेम करावे आपुला समजुनी पाचारावे जवळीक करावी तयासी बोले बलराम आकर्षिला दुसऱ्या दिवशी पुन्हा आला नमस्कार करिता तयाला म्हणती बाबा प्रेमाने जगन्माता देई दाखवून माझा रसदार असी म्हणून
माझ्यासाठी दिल्या ठेवून पुष्कळ वस्तू तुझ्या घरी बाबांची पदधुली घेऊन बलराम बोस गेला निघून मनी म्हणे आणित जाईन ठाकुरांसाठी सर्व वस्तू तयाला समजुनी आले निश्चित ठाकुर दुसरे कोणी नभत चैतन्य महाप्रभू साक्षात पुनरपि आले अवनीवर बाबांच्या अंतरंग भक्तात बलरामाची गणना होत तो ज्या वस्तू अर्पण करीत त्या स्वीकारिती ठाकूर बलराम बोसाचे चारित्र्य असे अत्यंत शुद्ध पवित्र मन जिव्हा श्रोत्र नेत्र असती परमेश्वराकडे बाबुराम घोषाची भगिनी बलरामाची असे पत्नी नामतीयेचे कृष्ण भाविनी भक्त असे ती ठाकुरांची तिज विषयी ठाकुर सांगत पूर्वी कृष्णावतारात कृष्ण भाविनी गोकुळात होती सखी श्री राधेची बलराम थोर कुलोत्पन्न धनवान गुणी सुख संपन्न खर्च करी तसे उत्पन्न देव सेवेत सत्कार्ये नसे मनात अभिमान सेवा करी नम्रता धरून करीत असे भजन पूजन परंपरेने तो वैष्णव ईश्वर चंद्र विद्यासागर पंडित समाज सेवक थोर तयांच्या घरी गेले ठाकूर एकदा भक्तां समवेत ईश्वरा विषयी गोष्टी सांगत फार वेळ बसले भगवंत अमृता सारखी उपदेशात गोडी वाटत सकलांना बलरामाला झाला उशीर त्याने मनात केला विचार बोधामृतास अडथळा फार येईल आत प्रवेशता मग बागेच्या फाटका जवळ बलराम थांबला पुष्कळ वेळ मग झाल्यावर रात्र पुष्कळ परत निघाले रामकृष्ण अंधार पडला होता फार स्वतः पंडित विद्यासागर कंदील घेऊनी चाले समोर दाखवी मार्ग ठाकुरांना फाटका पाशी येता ठाकुर मस्तक ठेवुनी चरणांवर बलराम उभा राहिला समोर हात जोडुनी त्यांच्या पुढे राम कृष्ण पुसती तयाला इतुक्या रात्री येथे आला तो म्हणे पुष्कळ वेळ झाला तथापि थांबलो येथेच पुसता का न आलास यात म्हणे आलो असतो तेथ तर आपुल्या बोधामृतात आला असता अडथळा बलरामाच्या घराप्रती रामकृष्ण नित्य जाती भक्त मंडळी तेथे जमती आनंद करीती कीर्तनाचा भोजनास बसता सर्वजण बलराम बाबू उभा राहून सेवा करीतसे सेवका समान कोण म्हणेल मालक
कहा। राम कृष्णांची कृपा होऊन सामान्य वैधी भक्ती पासून प्रेम भक्तीचे उघडे दालन इतुकी प्रगती होई तयाची। दयाळू तयाचे अंतःकरण मच्छर चावती करिता ध्यान मन झाले दोलायमान मारावे वा न मारावे ते। ते न मारता करणे ध्यान त्याला अशक्य गेले होऊन दक्षिणेश्वरी आला निघून ठाकुरांना पुसावया। ठाकुरांचे होता दर्शन आश्चर्यचकित झाले मन न विचारता एकही प्रश्न उत्तर मिळाले तया प्रती। त्याच वेळी रामकृष्ण खाटेतील ढेकुण काढून मारून टाकीती हे पाहून सीमा न राहे आश्चर्या। ठाकुर बलरामाला पाहून म्हणती त्रास देती ढेकुण अस्वस्थ करुनी टाकीती मन म्हणुनी मारुनी टाकतसे। बलराम नित्य तेथे येई परंतु ठाकुरांना कधीही ढेकुण मारिता पाहिले नाही यास्तव वाटले आश्चर्य। तथापि त्याला कळुनी आले रामकृष्णांनी कृत्य केले बोला वाचुनी उपदेशिले त्यांनी जाणिले माझे मन। दिसावयाला कृती सान त्यात अर्थ भरला महान अलौकिक असे अध्यापन कधी न देखिले ऐसे असे। कलकत्यास त्याचे घर तेथे नित्य जाती ठाकुर भक्त आनंद करिती फार भरे बाजार भजनाचा। रामकृष्णांचे लागता चरण झाले बलरामाचे सदन पवित्र तीर्थ क्षेत्राचे स्थान ठिकाण भक्तजन जमण्याचे। तेथे होतसे संकीर्तन नामस्मरण नृत्य गायन काय प्रेमाची पेठ मांडून ठेविली सांप्रत भगवंते। रामकृष्णांचे अंतरंग भक्त नरेंद्र राखाल भवनाथ वृद्ध तरुण येती समस्त लुटती असीम आनंद। काय पुनरपि गोपाल कृष्ण गोकुळ करुणी बलराम सदन गोप गोपींना जमवून नृत्य गायन करीत असे। अथवा चैतन्य देव येऊन वैष्णव जनांना जमवून करीतसे नगर संकीर्तन पेठ उघडुनी प्रेमाची। कलकत्याहुनी दक्षिणेश्वर भक्तास यावया असे दूर यास्तव स्वतःच येती ठाकुर बलरामाच्या सदनाला। एकदा बलरामाच्या घरास ठाकुर सांगती नरेंद्रास काही गाणी गावयास त्यावर नरेंद्र बोलला। येथे नाही वाद्य एक मग कैसे गाणार गायक ठाकुर हासुनी म्हणती देख असेल करावे तयामध्ये। जैसे तुझला गाता येई
तैसे वाद्या वाचुनी गाई बलरामाची व्यवस्था ही कायम गतिला पहायचे बलराम बदला जर आपण गेलो बोटी मधे बसून अथवा गेलो खटाऱ्यातून तरीही स्थान ते पावतो विनोदाने म्हणती ठाकूर बलराम आपणा दिवसभर घेईल नाचवून पुरेपूर नंतर भोजन देईल हा शब्द ऐकुनी विनोद पूर्ण हासू लागले सर्वजण करीती मौज सगळे मिळून आनंदास भरती येत असे बलरामाचे सर्व उत्पन्न सेवा कार्यात जाई खर्चून शक्यती काटकसर करून आपण काळ कंठितसे बलराम वदे देह सामान्य पंचत्वात होणार विलीन यास्तव आपुले तन मन धन सेवा कार्यास अर्पावे धन्य झाला बलराम बोस रसद्दार होऊनी ठाकुरास पात्र झाला भगवत प्रेमास करुणी सेवा सज्जनांची श्रीराम कृष्ण कथामृत प्रेमाने रघुपती सेवित सद्भक्तांना पाचारित सेवुनी धन्य भावया इति श्रीराम कृष्ण कथामृताचा 36वा अध्याय ओम शांति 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 हरिः ओम तत्सत् श्री रामकृष्णार्पणमस्तु।